खुर्ची. आणि खरंच आता मी कसं काय बोलायचं हेच मला कळत नाही. साक्षात आपल्या सगळ्यांचे देव अमिताभ बच्चन. नुसतं जवळून पाहिल्यानंतर करोडपती झाल्यासारखं वाटलं. आणि आजचे जे 2 गौरव मूर्ती आहेत त्यांच्यासाठी मी स्वतः माझ्या हाताने रेड कार्पेट टाकून मी त्यांना बोलवणार आहे. मला असं वाटतं की इथे उभे असलेले आणि बरेचसे खेळलेले क्रिकेटपटू या प्रत्येकाला रेड कार्पेट खरं तर टाकता येईल, पण आज दिवस त्या दोघांचा आहे, त्यामुळे त्यांना आम्ही रेड कार्पेट टाकून त्यांचं स्वागत करतो. चार लिजंड्स ज्याने आपलं आयुष्य समृद्ध केलं, आपल्याला दुःख विसरायला लागले, ते आज एकाच स्टेजवर उभे आहेत. मला वाटतं पूर्वी जेव्हा पुराण काळात असं घडायचं, त्यावेळी देव पुष्पवृष्टी करत असे. आज आपण त्यांच्यावर पुष्प करू. धन्यवाद. आज 4 लेजंड्स आपल्या समोर बसलेले आहेत आणि ते एकमेकांशी गप्पा मारणार आहे. आम्ही त्यांना काही प्रश्न विचारणार आहेत आणि त्या प्रश्नाची उत्तरं ते देतील. मला असं वाटतं की ह्या तिन्ही लेजंड्सना अमिताभजींना विचारावंसं नक्कीच वाटत असेल किंवा अमिताभजींना सुद्धा त्यांना विचारावंसं वाटत असेल. तर मला असं वाटतं की हे मॉडरेट मलाच करायला लागेल. मला पहिले 2 बॉल टाकायला लागतील, मग नंतर पुढचे चेंडू आपोआप पडायला लागतील. सुरुवात कोणापासून करायची एवढंच फक्त मला सांगा. मला असं वाटतं की आज मान हा अमिताभजींचा आहे. ते सगळ्यात ज्येष्ठ आहेत. सर यू कॅन सिट. नो आय एम फीलिंग ऑकवर्ड. सभा में उपस्थित सभी महानुभाव, देवियों और सज्जनों, मंच पर बैठे हुए मेरे मित्र और देश के गौरव सुनील गावस्कर, विश्वनाथ, सचिन तेंदुलकर, मैं आज के जिन लोगों ने कार्यक्रम को आयोजित किया उनको अपनी ओर से आभार प्रकट करना चाहता हूं कि उन्होंने मुझे इस योग्य समझा कि आज के कार्यक्रम में मैं भाग ले सकूं. ये मेरा बहुत बड़ा सौभाग्य है. मैं जानता हूं कि मैं उम्र में इन 3 महारथियों से थोड़ा सा ज़्यादा हूं और हाइट में भी थोड़ा सा ज़्यादा हूं, लेकिन आज अपने आप को मैं इन तीनों के सामने बहुत ही छोटा और निम्न समझता हूं, क्योंकि जो इनका योगदान रहा है देश के प्रति, समाज के प्रति और क्रिकेट के प्रति, वो अमूल्य रहेगा और भारत के इतिहास में हमेशा अमूल्य रहेगा. मैं हृदय से सुनील को और विश्वनाथ जी को उनकी 60वीं वर्षगांठ पर और 60 वर्ष पूरे करने पर बहुत बहुत बधाई देता हूँ. हिंदी में कहते हैं कि जब साठा तब पाठा, तो इन्होंने अपने 60 वर्ष पूरे कर लिए. मैं तो समाज की तरफ से और पूरे भारतवर्ष की तरफ से यही कहूँगा कि ईश्वर इन्हें चिरायु बनाए और इसी तरह ये जो इनका अनुभव रहा है गेम के प्रति, समाज के प्रति, हम सबको अपना अनुभव जो है देते रहें और जो आने वाली पीढ़ी है उनको अच्छा सा संदेश देते रहें. बहुत बहुत धन्यवाद आपका. सर, when batsman goes out to bat, he has got butterflies in his stomach naturally every time. जब आप कैमरा पहले फेस करते हैं फर्स्ट शॉट के लिए, तो वैसा ही होता है या क्या हो सकता है?
आज भी हो रहा है। अभी सुनील से बातें करते हुए और सचिन से बातें करते हुए यही लग रहा था कि पता नहीं मंच पे जा करके क्या बोलना पड़ेगा, क्या कहना पड़ेगा। तो आज भी उसी तरह की तितलियां जो हैं वो पेट में उबलती रहती हैं। लेकिन मेरा ऐसा मानना है कि हर कलाकार के जिस्म के अंदर हमेशा इस तरह की तितलियां होनी चाहिए, क्योंकि तब हमें पता चलेगा कि हमने अपना काम जो है पूरी तरह से किया नहीं है और आगे भी हमें काम करने की इच्छा होनी चाहिए, लगन होनी चाहिए। सचिन, मला वाटतं प्रत्येक टेस्टच्या आधी तू झोपत नाहीस. पहिला दिवस तुझा. Well, I think always एक कुठच्याही परफॉर्मरला एक प्रेशर असणं. जसं आता मला थोडं डिफिकल्ट होतं इकडे बोलायला, कारण तिघांनाही मी सेपरेटली ज्यावेळेला भेटलो त्यावेळेला तिघांनाही सर म्हणून हाक मारतो. तर कुठचे सर कसं म्हणायचं मला थोडं कन्फ्युजन झालं. तर मी म्हणेन की आता अमित सर, जसं ते आत्ता बोलले की कुठच्याही आर्टिस्टला, कुठच्याही कम्पिटिटरला एक थोडंसं नर्वस असणं इम्पॉर्टंट असतं. कारण मी बिलीव्ह करतो की दॅट इज समथिंग दॅट ब्रिंग्स आउट द बेस्ट. आणि माझ्या केसमध्ये तसं झालेलं आहे. मला ऑलवेज असं वाटलेलं आहे की ज्यावेळेला मी नर्वस होतो त्यावेळेला माझी बॉडी एका मोठ्या मॅचसाठी तयार होत होती आणि इट इज जस्ट अ प्रोसेस. आणि नर्वस आपण त्याच वेळेला होतो ज्यावेळेला यू केअर अबाउट समथिंग, आणि आय केअर अबाउट क्रिकेट. त्यामुळे Vishi, you have got a very great incident about that Gwalior thing. You were caught by dacoits, or you were very hilarious incidents. Everybody tells about this, and Tiger Pataudi has written in his book. Can you please narrate it for our? I don't want to go to Chambal Valley again. It so happened during those days we used to play at Gwalior, our Sindhya tournament, and that time Madhurav Saab was organizing, and Tiger Pataudi and Rajbhai, Abbas Ali, and all senior used to play in that. So I got invitation for that as well. And you know how Tiger, he little more than, little, not much, compared to Sunil, having these pranks and all, and so, but I mean, Chandra was also there that time. He didn't tell me, and nearly I came to know after 2 years that it was planned. I didn't know till then. It so happened that particular evening when after the game we were discussing that army base there, it's about 30-40 kilometers from where we are staying in a palace. And so we went there about 7 o'clock in the evening. So by the time we were coming back, it was about almost 2 in the morning. Those days it was like that. So in that particular evening, all the big, majors and army people, and we were all together, of course, the team also, and they were saying, how you're going back? Are you going back or are you staying here? So, no, we are going back and we got a match tomorrow. At this hour, you're going back to this thing on the way, you have to go again, Chambal Valley. I said, no problem, I have these people. So that's the background they gave me. And I thought when it started, we finished by 11:30 or so. Then we're going back, myself, Chandra, Prasanna, and another C.G. Joshi. I used to play for Rajasthan. So 4 of us in one car, and rest all Maharajas. They are in different cars. And when you are going really in the middle of, that time it was so dark. It was Amavasya day, night actually.
And when we were just going, suddenly one van came in front of us just like that and stopped. And one of them came with a fully loaded. And he said, come out. Oh, that time he was talking in Hindi. And I couldn't understand. So my son said, now I can talk little bit of Hindi or understand. So I asked Chandra, ಏನಪ್ಪ ಏನಾಗ್ತಾ ಇದೆ? Chandra said, ಇಲ್ಲಪ್ಪ ಎಲ್ಲ ಆಗಿ ಹೋಗಿದೆ. So that means, so I asked him what's happening. So he said, everything is finished. So then literally all of us came down and those people said, who are you? No, we said, because Chandra also didn't know much of Hindi that time, only that Joshi, and he could speak because he was a principal or something like in a university. So then he could speak only in Hindi. So he was talking to these people. नहीं हम लोग महाराजा साइड आ रहे हैं हम लोग ये कौन है मालूम? चंद्रशेखर, गुंडाप्पा विश्वनाथ, प्रसन्ना, मैं भी लेग स्पिनर हूँ. So we don't care. You know who we are? I am the king of this valley. Chambal Valley. I've heard of it. मैं उधर ऐसा देखते था नीचे गया मैं. So we want 5 lakhs within half an hour. If you say so, that Maharaja, so then we are going to ask more. If you don't get it in half an hour, you people are gone. And I got really scared and actually at that time also wearing suits and all, it becomes so wet. And because same thing now, And they said, okay. And literally they pushed in, they tied up our hands behind like this to the tree. And 4 of us. And after some time, that Joshi started, अभी आए नहीं, हाँ, अभी आए नहीं तो तुम गए. So I told Chandra in our own language, Kannada, saying that, no, हमारा तो गया. So, क्या बात कर रहे तू? They're asking me. If you talk in different languages, and he put a torch, big knife, जाता है अंदर. So I said, then immediately somebody gone out of that van. All this time we didn't see Prasanna. So he was hiding in the car. Then all of a sudden he ran off from the car. And they showed, they put the torch, they're running around. One sound. Prasanna गिर गया नीचे. So I told Gaya. And actually that particular time I had a watch given by my father, first watch. Yeah. I just removed it, put it in my socks. At least मैं गया तो at least watch तो रहना. And after some time, and I told Chandra, Prasanna mar gaya. And so I don't know when it's going to happen to us, probably. And I don't think that Maharaja will come or anything, because he asked us to play cricket, that's it. This is what happens. I told him, if you have this kind of late night
it's going to happen like this. So after that, I didn't go out that much. Instead of 11:30, I made it 2 o'clock. Much safer. Then, after half an hour, Maharaja, Sindhya Sahab and Padauti, Rajbai, everybody came there. When they came, and all these dakus, and they surrendered, putting their fully loaded, and started doing namaskar. And I said, what's happening in this? But still, I was really, literally crying. And Rajbai came to me, and I hugged him. I said, Prasanna mar gaya hai. So I was really scared, and I was literally crying. And he told Tiger, hey, bacha kuch, I'm really scared now. Something is going to happen to him. You better take him. So, like that probably must have said. So he literally took me, to put it in his car. Then he went off. Went to the palace. After 15-20 minutes, these people came. Tiger, Abbas, Jai, everybody came there. And immediately Rajbai gave coffee to me. I think that's the only time I had coffee at that hour. And after that, within 10-15 minutes, Tiger said, hey, let's go. I said, where? He said, let's go for shooting. I said, you must be joking. They already shot. This was, after nearly 6 months, I came to know this was a prank done by Tiger. Because after that, because at the end of the season, so we never played any cricket. So I didn't see Prasanna for 6 months. So I thought, totally gay. And then Chandra, I knew, I think, I don't know, you have to ask him whether he knew this story. Or he also literally, shattered like me. You ask him that. Sir, it is a great story for the film, it seems. Sunil, तुला एक असा प्रश्न विचारतो, you have faced 4 fast bowlers and you have also faced a camera for your movie. Which is difficult? बॅटिंग करणं जास्त कठीण आहे, कारण कॅमेरासमोर तुम्हाला परत दुसरी इनिंग मिळते रिटेकमध्ये. पण बॅटिंगमध्ये पहिली चूक झाली तर तुम्ही परत पॅव्हिलियनमध्ये जातात. त्यामुळे बॅटिंग जास्त कठीण होतं. पण तुला कधी हेल्मेट घालावं असं वाटलं नाही? कधी आतमध्ये काय नाही तर कशाला घाला हेल्मेट? नाही, स्कल कॅप तू घातली होतीस. हां, ते काय एक्झॅक्टली काय होतं स्कल कॅपच्या मागे? स्कल कॅप ॲक्च्युली काय झालं होतं की आमच्या घरी त्यावेळेला पुष्कळ फुलं यायची. तर ती फुलं ठेवताना एकदा घरी ते एका फुलाचा तो गुच्छ होता तो जरा ओव्हर बॅलन्स झाला आणि आमचं जे फ्लावर वाज होतं ते खालती पडलं आणि ते तुटलं. तर त्याचा मी स्कल कॅप म्हणून उपयोग करायला लागलो. खरोखर नाही, एक्झॅक्टली त्याच्या मागे काहीतरी एक सायंटिफिक व्ह्यू होता असं मला वाटतं. नाही, मी जेव्हा सुरुवातीला हेल्मेट्स आली तेव्हा ती पुष्कळ हेवी होती आणि मला रात्री वाचायची पुष्कळ सवय होती आणि त्यामुळे वाचनामुळे रात्री वाचत मी झोपायचो. तर त्यामुळे माझे नेकचे मसल्स होते ते वीक झाले होते, कारण बिछाण्यावरती तुम्ही अशा तऱ्हेने वाचत आहात. आणि त्यामुळे मला एक भीती वाटायची की जर हेवी हेल्मेट घालून बाउन्सर आला आणि मी समजा जर्क केलं अवॉइड करायला तर परत नेक मसल्स माझे सीज होतील आणि मग मला बिलकुल मान हलवता येणार नाही. आणि त्यासाठी मी ॲक्च्युली हेल्मेट घालत नव्हतो.
आणि नंतर जेव्हा स्कलकॅप आली, स्कलकॅप पुष्कळ लाईट होती आणि ती फक्त कॅपच्या खालती बरोबर फिट व्हायची. त्यामुळे मी त्याचा उपयोग केला. ती माझ्या किट बॅगमध्ये 3 वर्ष होती. 3 वर्ष मी माझ्या सगळ्या दौऱ्यावरती घेऊन गेलो होतो, कधी वापरली नाही. आणि आम्ही 82मध्ये जेव्हा 82-83मध्ये पाकिस्तानबरोबर खेळत होतो, तेव्हा मला इम्रान खाननी सांगितलं होतं की तेव्हा मी काय स्कलकॅप पण वापरत नव्हतो. इम्राननी त्या सिरीजमध्ये 40 विकेट काढल्या होत्या आणि इम्रानची आणि माझी तशी चांगली दोस्ती आहे. खरं वाटत नाही कारण फास्ट बॉलर आणि ओपनिंग बॅट्समनची दोस्ती जरा कठीण आहे, पण आमची दोस्ती होती. तर त्याच्यामध्ये त्यांनी मला सांगितलं की तू हेल्मेट घालायला पाहिजेस. आणि त्याचं एकच कारण होतं. तो बोलला होता की प्रत्येक बॅट्समनला एक बॉल तो मिस होतोच, दिसतच नाही एक बॉल, आणि त्या एक बॉलसाठी तू हेल्मेट घालायला पाहिजे. आणि मी माझ्याकडे त्यावेळेला देखील स्कलकॅप होती, घातली नव्हती. आम्ही वेस्ट इंडिजला गेलो, त्याच्यानंतर लगेच वेस्ट इंडिजला गेलो होतो. आणि तिकडे 3ऱ्या टेस्टमध्ये मॅल्कम मार्शल राऊंड द विकेट बॉलिंग करत होता आणि त्यांनी शॉर्ट बॉल टाकला, बाउन्सर टाकला. ते एक जी ट्रेनिंग असतं, प्रॅक्टिस असते, त्याप्रमाणे शॉट बघितल्यावरती मी लगेच डिफेन्स करताना मी आपला हात खालती काढले, म्हणजे फेंड ऑफ करू नये म्हणून. हात खालती काढले, पण डोकं हलवायला विसरलो. आणि नशिबाने आणि तो बॉल येऊन मला इथे लागला आणि इथे अक्षी सीमसारखी होती, सीम आली होती. माझं नशीब एवढं की मी त्यावेळेला दुसरीकडे बघितलं नाही, कारण दुसरीकडे बघितलं असतं तर कधीच मला इकडे लागला असता आणि मग तुम्हाला फक्त एकट्या विशीचा सत्कार करावा लागला असता. आणि मग त्यानंतर देखील 2-3 मॅचेस झाल्या, टेस्ट मॅचेस झाल्यात, तेव्हा देखील मी वापरली नाही स्कलकॅप. पण त्या बॉलमुळे मी म्हटलं हा इम्रान बोलला ते एक बरोबर आहे. पण एक दुसरा भाग बोलला होता की तो बोलला होता एक बॉल दिसणार नाही, तो एक बॉल झाला आता. मला वाटतं सुनील, त्या बॉल नंतर तुला मार्शलने यॉर्कर टाकला आणि तू बाउंड्री मारलीस. नेक्स्ट बॉल, तीच मॅच 1982 यू आर टॉकिंग अबाउट, द सेम मॅच. He thought that you would be expecting a bouncer. He bowled a Yorker and you were prepared for it. Dilip was non-striker and I think at that time, because Dilip told me that Marshall never forgot that boundary. मोठे बॅट्समन कसा विचार करतात हा ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आणि ही गोष्ट मला वाटतं इथून शिकण्यासारखी आहे. सचिन, ज्या वेळेला तू पहिल्यांदा सुनील गावस्करांना बघितलंस, म्हणजे तू शाळेत खेळतोस आणि तुला सुनील गावस्कर भेटले, अजिम्या ब्रह्म पाहिले, आपल्याला देव भेटला असं तुला वाटलं असेल, काय रिॲक्शन होती? आज तुला एखादा जेव्हा यंगस्टर येऊन तुला भेटतो तेव्हा तो काय बोलावं त्याला शब्दच तोंडातून फुटत नाही, तुला कसं वाटतं? माझ्या अजूनही फुटत नाही तोंडात शब्द. नाही, मला आठवतं ज्यावेळेला मला बेस्ट ज्युनियर क्रिकेटर अवॉर्ड मिळालं नव्हतं, त्याला मला लेटर आलेलं, हँड रिटन लेटर आलेलं, आणि आय थिंक ते मला अवॉर्ड नाही मिळालं ह्याची डिसअपॉइंटमेंट अजिबात नव्हती. ऑब्व्हियसली त्यावेळेला होती, पण हे लेटर मला मिळलं आणि बरोबर योग्य वेळी मिळलं. कारण लहान असताना ऑलवेज तुम्हाला एक एन्करेजमेंट हवी असते, तुमचा परफॉर्मन्स ज्यावेळेला अप्रिशिएट केला जातो, आणि अप्रिशिएट पण केला जातो, पण कोणाकडनं त्याचा भरपूर फरक पडतो. तर त्या लेटरने मला एक वेगळा मोमेंटम मिळतो खेळताना, ते मिळालं होतं. हे डिसअपॉइंटमेंट्स वगैरे मी सगळ्या विसरून गेलो होतो. आणि त्यानंतर आपल्या इथे 87मध्ये आपण ज्यावेळेला वर्ल्ड कप खेळत होतो त्यावेळेला मी बॉल बॉय म्हणून होतो, आणि मला ड्रेसिंग रूमच्या मुद्दामून जवळ ठेवलं होतं. आणि त्यावेळेला गावस्करांबरोबर माझी फर्स्ट टाईम ओळख झाली होती, कारण मला ड्रेसिंग रूममध्ये घेऊन गेले होते आणि सगळ्यांची ओळख करून दिली होती. पण परत त्यावेळेला काही बोलायचं काय सुचत नव्हतं मला अजिबात. मी गपचूप मान खाली टाकून सगळ्यांबरोबर हात मिळवले आणि गपचूप मॅच बघितली. आणि नंतर जे काय होतं थोडक्यात म्हटलं की टायगर होणं ते संध्याकाळी घरी गेल्यावरती झालं होतं, तोपर्यंत गपचूप होते. आणि तुझ्या 35व्या शतकानंतर जेव्हा सुनील तुला भेटला त्यावेळेला नेमकं काय वाटलं? आय थिंक मला त्यावेळेला सर त्यावेळेला नेपाळमध्ये होते आणि मला त्यावेळेला संध्याकाळी फोन आला. ऑब्व्हियसली 34th 100ला पर्सनली मला ग्रीट केलं होतं. दॅट विल ऑलवेज बी दी हायलाईट ऑफ माय लाईफ. आणि ज्या माणसाला तुम्ही बघून आयडलाइज केलं आहे आणि हिरो मानलेलं आहे, तर
ते स्वतः रिसीव्ह करायला उभे राहतात आणि कॉंग्रॅच्युलेट करतात. ह्याच्याहून मोठी गोष्ट होऊ शकत नाही क्रिकेटरला. आणि ऑब्व्हियसली ज्यावेळेला फोन कॉल आला तर मला बरेचसे फोन कॉल आले. सगळ्यांचे मी आभार मानतो त्याबद्दल. पण हा एक नक्की एक स्पेशल फोन कॉल होता. तर आणि त्यावेळेला हेही सांगलं की इथे थांबू नकोस, अजून पुढे जा. तर मी त्याचा प्रयत्न करतो आहे. आणि तो असाच पुढे जा असं आम्हाला सगळ्यांना वाटतं, थांबूच नाही असं. सर, यू मस्ट हॅव प्लेड सम फॉर्म ऑफ स्पोर्ट्स इन युअर करियर. Yes, sir. Gulli Danda. But you loved cricket much that I read it in the It's some Times form of cricket also. But you would you like to play a role of a cricketer, of a sportsman? Now I'm too old for that. I think they'll put me as an umpire in the film. No, but as a coach or as a one who directs cricketers, that. Yes, certainly. If there's an opportunity, I'd love to do it. It's a national passion, cricket, and when you have such wonderful maestros in the game, I will have to spend some time with them, which is always a joy. I spend time with Sunil a bit. He started a wonderful practice between me and him. Every birthday he calls me, and every birthday I call him, and he started it. So I'm really, really grateful to him. These days, though, it's very difficult to get him on his birthday because he disappears somewhere. But yes, I would love to have an opportunity to do that. And during shooting, you keep an eye on the matches? Oh, Scores? yes. In fact, they asked me the same question about Sachin this morning, and I said the same thing. Everything stops in the house, on set. Everybody sits around the TV. And if they're playing, then everybody says, yeah, shooting baad mein karenge, pehle ye dekhne do. It's that kind of an atmosphere. And this is the kind of inspiration that we admire from these wonderful, wonderful players. सुनील, तू आणि विषयांची सेंचुरी पार्टनरशिप झालेली नाही, एकदा किंवा दोनदाच झाली आहे मला वाटतं. आणि जी एकदा झाली त्यावेळेला तू रनआउट झालास. या रिॲक्शन काय होती? ॲक्च्युली आमची पहिली इनिंग्स बरोबर वेस्ट इंडिजमध्ये येस, ती एक सेंचुरी पार्टनरशिप झाली होती त्यावेळेला. आणि त्याच्यानंतर एखाद दुसरी झाली आहे पार्टनरशिप, एखाद दुसरी झाली आहे. पण सगळ्यात मोठी पार्टनरशिप आहे ना, कविता त्यांच्या घरी आहे, ती सगळ्यात मोठी पार्टनरशिप आहे. आणि 1971 साली 1971 ही वॉज युअर रूम पार्टनर, नो, फर्स्ट, अँड देन यू चेंज and brought Eki in. No, I didn't change. He went off. त्याला पण कारण आहे. No, I'll tell you that story. Yeah, you can. You go on. No, because I liked him as a partner because that was my first tour also abroad with the Indian team, and I had a habit of taking coffee in the morning. So I used to order coffee for tea for him. Order, yes. Say about 6:30 because he gets up early. And then after, when it comes in the morning, you know, the waiter will come and say, coffee, sir. So I was fast asleep still. So he used to go there, open the door, because he's junior, you know. And then make coffee for me also. But I never used to drink that because by the time I got up, it was too cold. And I think because of that, he moved out of the room. And I wish, that's the partnership we had that particular time. But as he said, that I knew that I'm going to be, partnership in the career for a long time. It's still going on. Yes. So probably not off, on the field, nothing much, 200-300 partnership. But otherwise, we're still going strong. Just 31 years gone, that's all. 60 still not out.
Yes, and we'll reach 100. No doubt about that. We all expect Thank you. Thank your hundreds because you are always been century makers. And Thank one last question to each of you. सचिन, तुला अमिताभजींकडून एखादा गुण घ्यायला सांगितलं, देव तुझ्यावर प्रसन्न झाला आणि सांगितलं की अमिताभजींचा एक कुठला तरी वर्च्यू, एक गुण घे, तर कुठला घेशील? थोडाफार आम्हाला वाटतं अनफेअर क्वेश्चन आहे हे. थोडक्यात असं झालं सगळेच की आई जास्त आवडते की बाबा जास्त आवडतात, कुठचा सिलेक्ट करायचा इट वुड बी डिफिकल्ट. पण मी नक्की एक आईड लाइक टू आस्क यू वन क्वेश्चन कि जो आपने ब्लैक पिक्चर में जो रोल किया था, तो उस रोल के लिए आपकी प्रेपरेशन क्या थी? बिकॉज आई हैव नॉट सीन एनीथिंग लाइक दैट काइंड ऑफ अ परफॉर्मेंस वाज समथिंग ऑसम. Black was a very special film for me, and I'm sure for everybody that was working in the film. Not only was it a good story, but it also was taking care of an issue, the issue of children that are physically challenged. And the little girl who was deaf, dumb, and blind was a rarity. Normally, children that have handicap of being deaf and dumb or blind and dumb, they have one faculty that is always available to them. Here was the child that is minus all the faculties. So the sign language of how to communicate with them is totally different. Normally, children are deaf and dumb, but they can see. So if you're making signs with your fingers, they know what you're saying. But when they cannot see and they cannot hear and they cannot speak, then you have to touch them and do all the sign on their hand. And that was the most difficult part. So for 6 months, we actually trained with an institution that taught us how to communicate. Now, in Black, what was difficult is that we're making a film. So when the girl will make a dialogue or say something, I have to understand it. But I also have to make the audience that is watching the film understand it. So every time we had to speak twice. Once to translate what she was saying, and then to give my reaction to her, I had to not just say it in feeling, but also speak it out. So that became, a little tough to first translate and otherwise, a 3-hour picture could have gone on for 6 hours. So that was one of the most difficult things. But that girl was phenomenal, and she learned very quickly. She spent time with the institution where they taught her how to. And then, of course, we had one of Sanjay Leela Bansali, who was the director of the film. One of his assistants was a girl that was physically challenged and was exactly the same as this girl. So it was very convenient to take tips from her if we were going wrong or saying something wrong or doing something wrong. So in that way, we made the film. Fantastic. That is good. Sunil, born again, you will be opening batsman, or you would like to have some other choice? No, I think born again, I would like to be a fast bowler. So I can bounce everybody again. You don't want to be at the receiving end? No, today, because even if you're a number 10 batsman or number 11, there is no fast bowlers union. In the old days, there was a fast bowlers union where they didn't bowl bouncers at each other. Now there is no such union. So even if I had to bowl bouncers, I would have had to face it, but at least I had the ball in my hand, at least I can retaliate. That is the thing. मला इकडे एकच जाताचा किस्सा सांगा. विशीचा जो मुलगा आहे, त्या विशीचा मुलगा ऑलराऊंडर आहे, तो बॉलिंग टाकतो. एकदा सुनीलने त्याला असं विचारलं की अरे तू बॅट्समन का नाही झाला, तुझ्या मामाने एवढ्या रन्स केल्या, विशीने एवढ्या, बाबांनी एवढ्या रन्स केल्या, तू बॉलर का होतो? तो म्हणाला की पुढे आणखीन कुणीही इतक्या रन्स करू नये म्हणून मी बॉलिंग टाकणार आहे. विशी, यू लव्ड some of his innings, the best innings that you loved from Sunil Gavaskar? The partnership now. It's still going very, very strong. Yeah, it would go on and on and on. Yes. But of course, cricketing wise, plenty, because I played a lot with him. And I started actually from minor Daula. That's where I saw him first. And since then, we can't get over how Sunil plays cricket. And the way he played,
is amazing. And most of the, all the time he opened the innings. Only once in Test cricket, I think he went number 4, but scoreboard says 0 for 2. So that's where he scored highest score, 236. Yeah. So, and he faced fast bowlers opening the innings, and not only in India and abroad, and he got hundreds, everywhere. And that too in West Indies, against West Indies fast bowlers, it's amazing. His concentration is unbelievable. The way he, apart from this cricketing, once I was, I was the chairman, and I was watching the game at Kanpur, one-day game. About 10 minutes to go, match almost finished, and 10 minutes to go, but it's a one-day game, so still the crowd, and the people around making noise and, really going for every ball, shouting, and he started writing. He just picked up a sheet which, normally, and started writing. And I thought at least sometime he'll see this side, that side, the crowd, or, just finished the whole thing in 5 minutes, full write-up. It's not like, hi, how are you, GRV? It's not that. Complete story of the match. And without looking this side and that side, never bothered him. So this is after his cricket. So when he's doing this, his concentration, how it is. So just imagine when he was playing there. It's amazing. Apart from that, his greatness, he picked up the length of the ball, of the bowler. Superb. I think he and, of course, Sachin is modern this thing now, how he picks up and plays. He and Jeffrey Boycott, he was amazing picking up the length of the ball, and I rate Sunil higher than anybody else for that. And that's how he handled that fast bowler. That's it. And sir, the last question for you. Small screen and big screen. What exactly preparation you have to do for a change? Big screen, everything is written for you. Your character is written for you. What you wear, what you say, where you move, वो सब पहले से निर्धारित हो जाता है. कोई और करता है उसे. हमें सिर्फ जो डायरेक्टर कहता है उसका पालन करना पड़ता है. टेलीविज़न में सब कुछ स्वयं बोलना पड़ता है और स्वयं सोचना पड़ता है क्या कहना है. खेल के जो भी नियम हैं, जैसे कौन बनेगा करोड़पति हो, वो तो नियम सभी जानते हैं और उनका पालन करना पड़ता है. लेकिन उसके ऊपर जो कुछ करना पड़ता है वो कोई लिख करके नहीं देता है, तो वो बड़ा कठिन काम होता है. और मैं ऐसा मानता हूँ कि टेलीविज़न जो है वो ज़्यादा कठिन काम है सिनेमा से. धन्यवाद. जस सर. श्री जितेंद्र आव्हाड यांनी एक अनोखा हार या चौघांसाठीही आणलेला आहे. मी त्यांना विनंती करते तो हार त्यांनी इथे प्रदान करावा. देगवेकर, हेड वेस्टर्न रीजन, IVRCIT. आणि आता मी ICICIच्या संदीप गुप्ता आणि हर्षल मेहता यांनी सचिन तेंडुलकर यांना पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह द्यावयाची विनंती केली.
चंद्रशेखर कुलकर्णी यांनी आज या दोघांसाठी खास मानपत्र लिहिलेली आहेत. त्या मानपत्रांचं आता वाचन केलं. प्लीज बी सीटेड. या खास मानपत्रांचं वाचन करणारे सुप्रसिद्ध अभिनेते सचिन खेडेकर आणि अतुल परचुरे. प्रिय सुनील, एकमेवाद्वितीय सलामवीर म्हणून आजही जग तुला ओळखतं. धावांचा डोंगर उभारणारा प्रतिभावंत तंत्रशुद्ध फलंदाज म्हणून तू विश्वविख्यात आहेस. क्रिकेटच्या सदाबहार अभिजात खेळातील पहिला 10,000 मनसबदारही तूच. विक्रमवीर या लाडक्या संबोधनानिशी चाहत्यांच्या मनातील पंचायतनात तुला केव्हाच अढळ स्थान प्राप्त झालेलं आहे. ध्रुव ताऱ्याप्रमाणे तू चिरंतन आहेस, स्थिर आहेस. तुझ्या हातात बॅट कधी बिजलीप्रमाणे कडाडली, कधी आषाढासारखा बरसलास, तर कधी श्रावणासारखा झिमझिमलास. वेस्ट इंडिजच्या कर्दनकाळ तोफखान्यासमोर अभेद्य पहाडासारखा उभा राहिलास. कांगारूंच्या तेज तर्रार डावपेचाना पुरून उरलास. सरहद्दी पल्याडच्या देशात भारतीय अस्मितेचा झेंडा तू उंच उंच फडकत ठेवलास. तुझ्या बॅटची रुंदी तरी किती आहे असा प्रश्न प्रतिस्पर्ध्यांना कायम पडला. फलंदाजी हे तुझं अधिराज्य. निष्ठा, एकाग्रता, तंत्र अशा एक ना अनेक गुणांचं मूर्तिमंत रूप म्हणून तुझी वामन मूर्ती आमच्या मनात मुक्कामाला आहे. वैयक्तिक पराक्रम तर होतच असतात, पण भारतीय झेंडे घेऊन मैदानात जाण्याचा धीर आम्हा प्रेक्षकांना देणारा, भारतीय क्रिकेटला आत्मविश्वास देणारा, जगाच्या नजरेला नजर भिडवण्याचा आत्मसन्मान देशाला बहाल करणारा तूच तर पहिला. पांढऱ्या शुभ्र फ्लॅनेलमध्ये पॅड बांधून बॅट पर्जत तुझी बटूमूर्ती क्रीजवर अवतरली की क्रिकेट विश्वाचा घास ओठी अडके. देशातले रस्ते गल्लीबोळ ओस पडत. सामन्यांच्या दिवशी खोट्या सिकलीव टाकायची सवय लागली ती तुझ्यामुळेच. अशा कैक रजा आम्ही तुझ्यावरून असंख्य वेळा अक्षरशः ओवाळून टाकल्या आहेत. सुनील, तू दैवतांचं दैवत आहेस. आमच्यासाठी तू कलियुगातील वामनावतार आहेस. पराभूत मानसिकतेच्या भस्मासुराचा नाश करणारा अवतार. तुझे देणाऱ्याचे हात दोनच आहेत, पण आम्हा घेणाऱ्यांची झोळी दुबळी असेल, पण भूक फार मोठी आहे. आणि हेच देण्यासाठी ईश्वर तुला उदंड आणि आरोग्यदायी आयुष्य देवो हीच प्रार्थना. याशिवाय तुला देण्यासारखे आमच्याकडे काही नाही. तुझ्या आयुष्याच्या सेंचुरीची वाट पाहणारे आम्ही सारे तुझ्या ऋणात आहोत. धन्यवाद. प्रिय गुंडप्पा विश्वनाथ उर्फ विशी, तू आजही जातिवंत क्रिकेट प्रेमींचं आराध्य दैवत आहेस. कलावंतांची थोरवी फक्त आकडेवारीत मोजायची नसते. निर्मितीचे अपूर्व वरदान लाभलेल्यांनी ताजमहाल किती बांधले हा प्रश्न विचारायचा नसतो. तुझ्या बाबतीतही तेच आहे. हिरव्या कॅनव्हासवरील तुझे नजाकत भरे स्ट्रोक्स रेनेसॉ काळातील कलावंतांच्या अभिजात जातकुळीतले होते. ज्याची नक्कल अशक्य असते ते आश्चर्य असतं. तुझी शैलीदार फलंदाजी हे आश्चर्य होतं. भारतातील क्रिकेटला पडलेलं सुंदर स्वप्न होतं. आजही एखाद्या सामन्यात कुणा फलंदाजानं विलक्षण नजाकतदार फटका मारला की तुझी आठवण हटकून येते. नवी पिढी नव्या जोशात नवं क्रिकेट बघत असते, तेव्हा जातिवंत क्रिकेट प्रेमींची पिढी गालातल्या गालात हसत नव्या पिढीला म्हणत असते, अरे तुम्ही आमच्या विशीला पाहायला हवं होतं. तुझी बुटबाईंगण मूर्ती अत्यंत खुल्या मनानं क्रीजवर आली की काहीतरी अद्भुत पाहायला आलेल्या तुझ्या चाहत्यांना अनेकदा अलौकिकतेचा साक्षात्कार घडून जाईल. चेंडू सीमापार पाठवण्यासाठी दरवेळी ताकद लागत नाही. मनगटाची किमया आणि गोलंदाजांची मापं काढणारा मनकवडेपणा याच्या जोरावर चेंडू कसा लीलया सीमेबाहेर जातो हे तू असंख्य वेळा दाखवून दिलेस. कर्नाटकी कशीदाच तो. खरं तर नाजूक स्क्वेअर कटचं पेटंट तुझ्या नावावर व्हायला हवं. क्रिकेट हा सद्गृहस्थांचा खेळ म्हणून ओळखला जायचा. त्या काळात तुझ्या खिलाडू वृत्तीनं या खेळाला नवे आयाम दिले. एका सुसंस्कृततेचा तू पाया रचलास. आजकाल काळाप्रमाणे क्रिकेट बदललं आहे. जोश आणि जोर वाढतो आहे. नजाकता ताकदीला शरण गेली आहे. म्हणूनच तुझी आठवण प्रकर्षाने येते. तू मैदानात होतास तेव्हा खिलाडू वृत्ती हाच थर्ड अंपायर होता. तुझी विनोद बुद्धीही
तू मैदानात होतास तेव्हा खिलाडू वृत्ती हाच थर्ड अंपायर होता. तुझी विनोद बुद्धी ही तुझ्या फलंदाजीसारखी कलात्मक. विशी, तुझ्या बाबतीत बोलायचं झालं तर यासम हाच. पंढरी, मक्का हे शब्द क्रिकेटच्या बाबतीत मैदानांना लाभले. आमच्यासाठी तू त्या देवस्थानातला देव, क्रिकेटचा काशी विश्वनाथ. आयुष्याची सेंचुरी सुद्धा नेहमीच्या शैलीत तू हसत खेळत पूर्ण करावीस हीच परमेश्वराजवळ प्रार्थना. थँक्यू सो मच सर. खास भारतीय पारंपरिक पद्धतीने आता या दोघांचंही औक्षण केलं जाईल. ज्या मानपत्राला आपण भरभरून दाद दिलीत ते मानपत्र चंद्रशेखर कुलकर्णी यांनी लिहिलं होतं. हे मानपत्र प्रदान करण्यासाठी व्यक्तीही तशीच हवी. संशोधन क्षेत्रामध्ये जे भारतातले एक महान दिग्गज म्हणून ओळखले जातात त्या श्रीयुत माशेलकरांना मी विनंती करते त्यांनी हे मानपत्र द्यावं. सर्वप्रथम गुंडाप्पा विश्वनाथ. माईक मला या बाबतीत फक्त एकच सांगायचं होतं की आपल्याला जसे सिनेमातले हिरो आपले आयडॉल्स असतात, जसे क्रिकेटर्स आपले आयडॉल्स असतात, ते सायंटिस्ट सुद्धा आपले आयडॉल्स असले पाहिजेत का ते आपल्याला नोबेल पारितोषिक मिळणार. त्या भावनेतूनच आम्ही आज माशेलकरांना. सर्वप्रथम श्री गुंडाप्पा विश्वनाथ. आणि श्रीयुत सुनील गावस्कर. सचिन, धन्यवाद सर. सचिन ट्रॅव्हल्सचे श्रीयुत सचिन जकातदार यांना मी विनंती करते की त्यांनी सत्कार मूर्तींना पुष्पगुच्छ द्यावे. आणि आता ज्या सुवर्णक्षणाची आपण सगळेजण वाट बघत आहोत तो सुवर्णक्षण येत आहे. मी श्रीयुत अमिताभ बच्चन यांना विनंती करते की त्यांनी सोन्याची बॅट देऊन या दोघांचाही सत्कार करावा. सर्वप्रथम गुंडाप्पा विश्वनाथ. आणि श्रीयुत सुनील गावस्कर.
नमस्कार मित्रांनो. आज खरंच माझ्या आयुष्यातला आणि आपल्या बहुतेक सगळ्यांच्या आयुष्यातला एक वेगळा क्षण होता. 4 आपले आयडॉल्स आपल्या समोर आले. खरं तर आभार प्रदर्शन असं मला करायचं नव्हतं, कारण ह्यांचे आपण आभार मानूच शकत नाही. त्यांनी इतकं आपल्याला प्रेम दिलं, इतका आनंद वाटला, आणि मला वाटतं जगात आनंद वाटण्यासारखं दुसरं दान नाही आहे. तर मी आभार प्रदर्शन म्हणणार नाही त्यानं, पण असंच प्रेम, अशीच माया तुम्ही आमच्यावर ठेवावी. आणि सुनील, विशी, अमिताभजी आणि सचिन शतायुषी तर व्हावेच. सचिनने आत्ताच 17,000 रन्स पूर्ण केलेले आहेत. मला वाटतं सचिननी कुठेही थांबू नये. टेस्ट मॅच असो, वन डे असो, किती नशीबवान आपण आहोत की आम्हाला असं वाटत होतं की सुनील गावस्कर नंतर आपल्याला कुठला बॅट्समन मिळणार, आणि ताबडतोब वर्षात सचिन तेंडुलकर आला. खरंच हा भारत देश खूप नशीबवान आहे असं मला वाटतं की एवढे 4 मोठे आयडल्स इथे आपल्याला आले. असंच आमच्यावर प्रेम ठेवा, आणि आम्हाला ज्या ज्या स्पॉन्सर्सनी मदत केली त्या स्पॉन्सर्सचं तुम्हा सर्वांचं, तुम्ही ते एवढ्या मोठ्या संख्येने आलात आणि या कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने शोभा आणली, त्याच्याबद्दल मी आपले आभार मानतो. गावस्कर कुटुंबीय, विश्वनाथ कुटुंबीय या सगळ्यांचे आम्हाला आभार आहेत, कारण त्यांच्याशिवाय हा कार्यक्रम कधीही पूर्ण होऊ शकला नसता. धन्यवाद. असंच प्रेम ठेवा. जाता एकच गोष्ट सांगायची आहे की दोघांना 60 वर्ष पूर्ण झाल्यामुळे 60 ग्रॅम सोनं त्याच्यामध्ये आहे. जर त्यांचं शतक होईल किंवा 100 ग्रॅम सोनं दोन्ही ठिकाणी, कारण दोघंही 100 नंबरी सोन्याचे खरे क्रिकेटपटू आहे. आणि जर तुम झालं असेल तर शेवटी एकच गोष्ट मी तुम्हाला सांगतो की सुनीलला 60 वर्ष झाल्यानंतर आमच्या देवाशीष दत्तानी सुनीलचं एक पुस्तक लिहिलं होतं. म्हणजे 100 लेखकांकडून ते पुस्तक लिहून घेतलं होतं. अतिशय सुंदर असं पुस्तक आहे. मला वाटतं सुनील ते पुस्तक आम्ही त्यात देवाशीष